चला स्क्रीन शेअर करते. हॅलो मॅम. तुम्हाला ठीक आहे, बोला. हॅलो मॅम. मॅम एक प्रश्न विचारू का 82 मध्ये सीआरपीसी मध्ये? त्याच्यामध्ये जे प्रोक्लेम ऑफेंडर साठी नोटिफिकेशन प्रोक्लेमेशन काढलं जातं, त्यावेळेस ते प्रोक्लेमेशन तो प्रोक्लेम ऑफेंडर घोषित होतं की त्याच्यानंतर पण एक प्रोसेस असतं? नाही, त्याच्यानंतरच तो प्रोक्लेम ऑफेंडर डिक्लेअर करतात तिथे. जर ऑलरेडी प्रोक्लेम्ड ऑफेंडर असेल तर प्रॉपर्टी अटॅच केली जाईल. जर प्रोक्लेम्ड ऑफेंडर नसेल तर प्रोक्लेम्ड ऑफेंडर साठी तुमच्यावर प्रोक्लेमेशन काढण्यात जाईल. डिक्लेअर्ड बाय द कोर्ट दॅट ही हॅज अ प्रोक्लेम्ड ऑफेंडर, दॅट पर्सन इज अ प्रोक्लेम्ड ऑफेंडर, अँड इफ द कोर्ट ऑलरेडी डिक्लेअर्ड दॅट ही इज अ प्रोक्लेम्ड ऑफेंडर, देन court start the proceeding of the attachment of his property. Okay. So मॅडम एव्हिडन्स असेल तर? एव्हिडन्स काय बोला? एव्हिडन्सच्या स्टेजला जर असेल मॅटर तर? कुठल्याही स्टेजला मॅटरचा त्याचा काय संबंध? आपल्याला त्याचा अपियर होण्याशी संबंध, आपल्याला त्याच्या प्रॉपर्टीशी संबंध. सो एनिवे, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट, टुडेज लेक्चर इज अ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट वर आहे आपलं. सो शॉर्ट टायटल, एक्सटेंड अँड कमेन्समेंट सेक्शन 1 मध्ये दिलाय. सेक्शन 1 तुम्हाला अजिबात वाचायची गरज नाही, बट कमेन्समेंट डेट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो सगळ्याची कमेन्समेंट डेट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सो याची पण कमेन्समेंट डेट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर पुढे येऊ शकतो आपण आता डेफिनेशन्सवर. स्पेसिफिक रिलीफ मध्ये तुम्हाला डेफिनेशन ज्या बघायच्या आहेत त्याच्यामध्ये 2 डेफिनेशन तुम्हाला महत्वाचे आहे. डेफिनेशन मध्ये ही जी डेफिनेशन आहे ए, 2A मधली, दॅट इज ऑब्लिगेशन. ओके. सो ऑब्लिगेशन. सो व्हॉट इज ऑब्लिगेशन? ऑब्लिगेशन इन्क्लूड्स एव्हरी ड्युटी एन्फोर्सेबल बाय लॉ. तुम्हाला हे वर्ड असंच्या असंच पाठ ठेवायचे की एव्हरी ड्युटी एन्फोर्सेबल बाय लॉ. इट इन्क्लूड्स एव्हरी ड्युटी एन्फोर्सेबल बाय लॉ. ठीक आहे. बाय लॉ हे तुम्हाला पाठच ठेवायचं आहे. ऑब्लिगेशन्स इन्क्लूड सो अँड सो ऑब्लिगेशन, एव्हरी ड्युटी ऑब्लिगेशन्स, काही तुम्हाला जे ऑप्शन्स देण्यात येत आहे तिथे, तर तुमचं हे ऑप्शन्स करेक्ट राहील की ऑब्लिगेशन इन्क्लूड्स एव्हरी ड्युटी विच इज एन्फोर्सेबल बाय लॉ. याचा अर्थ असा असतो, जर डीपली शिकायला गेलं तर कुठल्याही लॉने इन्फोर्स जर तुमच्यावर एखादी ड्युटी केली असेल तर दॅट इज द ऑब्लिगेशन. लाईक मी आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बनवला, नाव आता आपण लॉ आणि बाइंडिंग आहोत एकमेकांवर कॉन्ट्रॅक्ट नुसार की यस आपल्याला काय करायचं इथे, आपल्या ड्युटीज निभवायच्या आहे. सो दिस ड्युटी इज इन्फोर्सेबल बाय द लॉ. ओके. अशा कुठल्याही प्रकारच्या ड्युटीज आपण जर दिल्या असेल लॉ आणि कायद्याने आपल्याला, प्रश्न आपण सगळ्यात शेवटी वाचूया सगळे. ठीक आहे. सो तर दिस इज इन्फोर्सेबल बाय लॉ असं म्हणू शकतो. आणि ऑब्लिगेशनची डेफिनेशन लक्षात ठेवायची आहे. सो सेटलमेंट मीन्स अन इन्स्ट्रुमेंट अदर दॅन अ विल ऑर कोडिसिल. ओके. सेटलमेंट मीन्स अन इन्स्ट्रुमेंट. सेटलमेंट मध्ये 2 शब्द इन्क्लूड होत आहेत इथे, की मीन्स इन्स्ट्रुमेंट. हे एक इन्स्ट्रुमेंट आहे. कुठल्याही प्रकारे सेटलमेंट तुम्ही करत आहात कुठल्याही गोष्टीचं, तर ही एक बाय इन्स्ट्रुमेंटच होत असते सेटलमेंट कुठल्याही. मग कुठल्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट त्याच्यामध्ये येणार, कुठल्या प्रकारचे नाही. मीन्स अन इन्स्ट्रुमेंट अदर दॅन अ विल ऑर कोडिसिल. ओके. Will or codicil as defined by the Indian Succession Act, whereby the destination or the devolution of successive interest in a movable or immovable property is disposed of or in the agreed to the disposed of. कुठल्याही प्रकारे मूवेबल प्रॉपर्टीचं डिव्होल्युशन, जर हस्तांतरण असेल किंवा डेस्टिनेशन असेल, हे सगळे जे इन्स्ट्रुमेंट आहे सेटलमेंट मध्ये येतात फक्त अदर दॅन द विल अँड कोडिसिल. तर हे विल अँड कोडिसिल लक्षात ठेवायचं तुम्हाला. अदर दॅन विल, जी की विल आपण तयार करतो सक्सेशन ऍक्ट नुसार, आणि कोडोसिल जी की दिस इज द सर्टिफाईड कॉपीज और सर्टिफाईड विल असं म्हणतो आपण याला. सो हे कोडोसिल आणि विल याच्यामध्ये इन्क्लूड होत नाही सेटलमेंट मध्ये. याच्यामध्ये प्रत्येक प्रकारचे इन्स्ट्रुमेंट इन्क्लूड होतील, पण ते होणार नाही. ठीक आहे. सो हे 2 डेफिनेशन तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे आहे. बाकी तुम्हाला या डेफिनेशन्स मध्ये काहीही बघायचं नाही आहे. त्यानंतर सरळ तुम्ही सेक्शन 4 वर या स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट मध्ये. आणि सेक्शन स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट मधला 4 हा खरंच महत्वाचा आहे जेएमएफसीच्या परीक्षेसाठी. स्पेसिफिक रिलीफ टू बी ग्रांटेड ओनली फॉर द एन्फोर्सेबल इंडिव्हिज्युअल सिव्हिल राईट अँड नॉट फॉर एन्फोर्सेबल.
कुठल्याही प्रकारे हा पिनल लॉवर काम करत नाही. लाईक पिनल लॉवर जर काम केलं असतं तर काय म्हटलं असतं, स्पेसिफिक रिलीफ. त्यांनी त्याला मारलंय ना, ए नी बी ला मारलंय, मग मी पण ए ला मारणार. ओके, मग याचा मुलगा म्हणेल मी पण मारणार, सर आम्हाला रेमेडी द्या. त्यांनी आमच्यासोबत केलं ना, जसे तसे. असं होत नाही. क्रिमिनल मध्ये होऊ शकतं का नाही? मग तर तुम्ही ऑफेन्स करणार, ऑफेन्स स्टॉपच नाही होणार कधी. त्यांनी आम्हाला मारलं तर तुम्ही त्याला मारा, ठीक आहे? असं होऊ शकत नाही. त्यामुळे स्पेसिफिक परफॉर्मन्स, ऍक्च्युली स्पेसिफिक परफॉर्मन्स मी माझ्या रेग्युलर क्लासमध्ये उदाहरणं देत असते. तर त्यांना मी सांगते नेहमी एक उदाहरण, की जिथे लाईक एखाद्या झाडाचे आंबे तोडले आहेत, आंब्याच्या झाडाला आंबे जोडून देणे हे पॉसिबल आहे का? नाही, जुळणारच नाही ते आंबे. सो अशा प्रकारामध्ये स्पेसिफिक रिलीफ तुम्हाला मिळेल का? नाही मिळणार. एखादं तुमचं नुकसान झालं काही प्रॉपर्टीचं, येस मला ते भरून पाहिजे म्हणजे पाहिजे, या बाबतीत स्पेसिफिक रिलीफ मिळू शकतो, जर भेटत असेल तर. भेटत नसेल तर मिळेल का? ऑफकोर्स नॉट. कसं मिळणार आहे? नाही मिळणार. सो पिनल लॉ मध्ये हे अप्लाय होत नाही. जर कोणी मर्डर केला तर आम्हालाही त्यांचा मर्डर करायचा, किंवा पोलिसांना त्यांचा मर्डर करायला लावा, किंवा स्टेटला मर्डर करायला लावा, असं होऊ शकत नाही. दिस इज नॉट अप्लिकेबल टू द penal laws. So specific relief can be granted only for the purpose of enforcing individual civil right. हा एन्फोर्स करतो. स्पेसिफिक रिलीफ फक्त तुम्ही एन्फोर्समेंट आहे, दॅट इज एन्फोर्सिंग, ओके, एन्फोर्सिंग ओनली फॉर इंडिव्हिज्युअल. प्रत्येकाचा एक इंडिव्हिज्युअल सिव्हिल राईट जर कुणाचा इथे व्हायलेट झाला असेल, सिव्हिल राईट जर व्हायलेट झाला असेल, तर तुम्हाला इथे एन्फोर्सिंग इंडिव्हिज्युअल सिव्हिल राईट साठी तुम्हाला हा वापरण्यात येतो. तर सेक्शन 4 मध्ये याची एक जिस्ट दिली आहे पूर्ण स्पेसिफिक रिलीफची, की दिस इज ओनली एन्फोर्सेबल फॉर द इंडिव्हिज्युअल सिव्हिल राईट्स, नॉट एन्फोर्सेबल फॉर द पिनल लॉ. हे तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे. 1 मार्काला हे तुम्हाला येऊ शकतं. तर एन्फोर्सेबल इंडिव्हिज्युअल सिव्हिल राईट ओनली, हे लक्षात ठेवा, ठीक आहे? आता पुढे या. सहज तुम्ही 5-6 मार्क यातनं कमवू शकतात. खूप कन्सेप्च्युअल क्लॅरिटी महत्वाची पाहिजे जर पुढे तुम्ही सेक्शन्सला गेलात तर. ओके, सो पुढे या. रिकव्हरिंग पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी, पार्ट 2 मध्ये स्पेसिफिक रिलीफ साठी हा चॅप्टर डील करतो. त्यामध्ये रिकव्हरिंग पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी. आता स्पेसिफिक रिलीफचे दावे म्हटले की यामध्ये स्पेसिफिक रिकव्हरी ऑफ अमाऊंट असेल, किंवा रिकव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी असेल, काही डिक्लेरेशन असेल, कॅन्सलेशन इन्स्ट्रुमेंट असू शकतात. ओके, सो कुठल्याही बेटर टायटल साठी स्पेसिफिक रिलीफ तुम्ही मागू शकता. इथे जो चॅप्टर डील करतोय स्पेसिफिक रिलीफ चॅप्टर, रिकव्हरिंग पोजेशन ऑफ प्रॉपर्टी. ओके, सो इथे तुम्हाला पोजेशन ऑफ प्रॉपर्टी रिकव्हर करून मागायचे आहे. रिकव्हरी ऑफ पोजेशन, ठीक आहे? पोजेशन ऑफ प्रॉपर्टी, ठीक आहे? तर ही जी रिकव्हरी ऑफ पोजेशन ऑफ प्रॉपर्टी होत आहे, हे दोन्ही प्रॉपर्टीची रिकव्हरी होऊ शकते. दॅट इज मुव्हेबल ऑल्सो अँड इमूव्हेबल. ओके, सो इमूव्हेबल आणि मुव्हेबल दोन्ही प्रकारच्या प्रॉपर्टीचं रिकव्हरी करून तुम्ही मागू शकता या चॅप्टर अंतर्गत. स्पेसिफिक रिलीफ, माझी प्रॉपर्टी तुम्ही घेतली, मला तीच वापस पाहिजे. मी म्हणेल नाही नाही, तुम्ही पैसे घ्या. मी म्हणेल नाही नाही, मला नाही माहिती. मी आणि तुम्ही एक अग्रीमेंट केलेला आहे, ठीक आहे की नाही? काय अग्रीमेंट केलेलं आहे की यस मी तुम्हाला माझी प्रॉपर्टी विकणार आहे या दिवशी. आज अग्रीमेंट टू सेल झालं, उद्या मी बदलून गेले तर तुम्ही माझ्यावर स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकता फॉर द एक्झिक्युशन ऑफ द अग्रीमेंट विच इज मेड और विच इज मेक्स बिटवीन द पार्टीज. ओके, आपल्यामध्ये जे झालेलं आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन करा म्हणून. ओके, सो अशा प्रकारे इथे इमोबल प्रॉपर्टीचं तुम्हाला मागू शकतात. सो इमोबल प्रॉपर्टीचं रिकव्हरी मागायची असेल तुम्हाला तर सेक्शन 5 अंतर्गत तुम्हाला जावं लागणार आहे. रिकव्हरी ऑफ स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. सेक्शन 5 deals with the recovery of immovable property. ओके, इमोबल प्रॉपर्टी, ठीक आहे? सो बघूया पुढे. अ पर्सन एंटायटल्ड टू द पोजेशन ऑफ अ स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी मे रिकवर इट इन द मॅनर प्रोव्हाइडेड बाय द सीपीसी. मॅनर काय आहे तर तुम्ही सीपीसी नुसार प्लेंट दाखल करा, डब्ल्यूएस दाखल करा, वॉट एव्हर जे काही सीपीसी मध्ये सिव्हिल प्रोसिजर दाखल करण्याची प्रोसिजर दिली आहे त्याच मॅनरनी तुम्हाला इमोबल प्रॉपर्टी रिकव्हरी करून मागायचे. आता याच्यामध्ये 12 वर्ष लिमिटेशन तुम्हाला लिमिटेशन ऍक्ट मध्ये दिले की इमोबल प्रॉपर्टी रिकव्हरी मागायची असेल तर किती वर्ष लिमिटेशन, तर 12 वर्ष आहे, ठीक आहे? सो आता पण याच्यामध्ये 2च ओळी दिल्या पण खूप सारं आहे मध्ये. अ पर्सन एंटायटल टू द पोजेशन, कोण मागू शकतो तो हो एव्हर एंटायटल, जो कोणीही पर्सन इथे एंटायटल आहे पोजेशन साठी तोच पर्सन इथे रिकव्हरी ऑफ द पोजेशन मागू शकतो, कोणीही मागू शकत नाही. एंटायटल कोण असतो, ज्याच्याकडे टायटल
आहे तो पर्सन इथे मागू शकतो. इनडायरेक्टली तो ओनर आहे त्या प्रॉपर्टीचा ऑन द बिहाफ ऑफ द ओनर, किंवा मग अशा प्रकारचे ओनर मागू शकतात. म्हणजे हा सूट जो आहे तो डायरेक्टली टायटल ओनरशिपला हात लावतोय. लक्षात आलं? माझी प्रॉपर्टी आहे, मी तुम्हाला मागते, किरायाने दिली होती, तुम्ही वापस देत नाही, तर मी ओनर आहे. तर ओनरशिप आणि टायटलशी डील करतो तुमचा सेक्शन 5. ओके, की तुम्ही अशा प्रकारे टायटल किंवा लॉंग पोझिशन इन द ऍडव्हर्स पोझिशन मध्ये तुम्ही बसला आहात आणि माझं टायटल आहे त्यावर, तर मी सेक्शन 5 अंतर्गत तुमच्यावर स्पेसिफिक रिलीफचा दावा करू शकते फॉर द रिकव्हरी ऑफ माय टायटल और माय पोझिशन ऑफ द प्रॉपर्टी. ठीक आहे. तो सेक्शन 5 डील्स विथ द इमूवेबल प्रॉपर्टी who may sue here, entitled, who is entitled for that particular possessions, for the title, for the ownership, you can file the suit or by the CPC. Okay, so this is section 5, which has limitations for a 12 years according to the limitation act. नाउ द नेक्स्ट सेक्शन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. 5 बद्दल तुम्हाला इतकं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 6 मध्ये आता मी इथे किती शिकवणार ना, तुम्हाला इथे मेहनत करावी लागणार आहे. 5 काय म्हणतो, 6 काय म्हणतो, 7 काय म्हणतो, काही सेक्शन स्पेसिफिकचे असे आहेत की तुम्हाला प्रॉपरली पाठ करावेच लागणार आहे. ओके, त्यावर ऑप्शन नाही. त्यानंतर सेक्शन 6 ऑफ द स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट म्हटलंय, सूट बाय अ पर्सन डिस्पोज्ड बाय मोबल प्रॉपर्टी. डिस्पोज्ड बाय, सपोज मी तुमच्या लँडवर राहते, तुम्ही मला टेनंट म्हणून घर दिलं आहे, रेंटने घर दिलेलं आहे, आणि तुम्ही अचानक आलात आणि मला बाहेर काढून दिलं. सो नो वन कॅन डिस्पोज द पर्सन हु इज इन द लिगल पोझिशन्स, वेदर यू आर द ओनर ऑफ द प्रॉपर्टी, वेदर यू आर द लँडलॉर्ड ऑफ द प्रॉपर्टी. आय एम अ टेनंट, आय हॅव नॉट अ टायटल, आय एम नॉट अ ओनर ऑफ द प्रॉपर्टी, but you cannot dispose me without a due process of law where I am in the legal possession of the property. Okay, सो जेव्हा मी जर लिगल पोझिशन मध्ये आहे, तुमचा आमचं अग्रीमेंट आहे टेनंटचं, टेनन्सीचं, आणि दॅट अग्रीमेंट इज इन द नॉट एक्सपायर्ड. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही मला डिस्पोज ऑफ करू शकत नाही. मग टेनंटच नाही, कोणीही असेल, ट्रस्टी असेल, कोणीही असेल, जो एखाद्या पोझिशन मध्ये आहे इमोबल प्रॉपर्टीच्या, मीन्स सेक्शन 6 विच इज ऑल्सो डील्स विथ द इमोबल प्रॉपर्टी, बट हा टायटलशी डील नाही करणार, हा करतोय डिस्पोजेस्ट. आता तुम्ही मला इथनं डिस्पोजेस्ट जर केलं असेल, तर मी इथे सूट इन्स्टिट्यूट करू शकते तुमच्यावर, की मी यांच्या जमिनीवर किंवा यांच्या घरामध्ये टेनंट म्हणून आहे. टेनंट हे 11 महिन्यासाठी 11 मंथचा कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे आम्ही, आणि आता फक्त 8च महिने झाले आणि यांनी मला डिस्पोज केलेलं आहे. दिस इज टोटली रॉंग. So because why I am in the legal possession and I am entitled for this legal possession according to our contract of the tenancy, agreement of the tenancy. So you cannot dispose me. If you dispose me, I have right to file a suit before the court for the specific performance of the contract to repossess me in that particular possession. सो या अंतर्गत ज्या व्यक्तीला तुम्ही असं इलिगली डिस्पोजेस करणार आहे, तो इमिडिएट रेमेडी मिळेल त्याला स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट मधनं, की चला त्याला जिथून बाहेर काढलं तुम्ही तिथेच नेऊन टाका त्या पोझिशनवर. सो इफ एनी पर्सन इज डिस्पोजेस्ड विदाउट हिज कन्सेंट ऑफ इमूवेबल प्रॉपर्टी, कोणीही इथे ऍडमिट होत नसेल, ऍडमिट 94 वेळ आहे ऍडमिट. सो if any person is disposed without his consent, okay, without consent, तुमची कन्सेंटरी डिक्री असेल, कन्सेंटरी कॉन्ट्रॅक्ट असेल, कन्सेंटनी बाहेर गेला असेल, तो भाग वेगळा, बट तुम्ही इथे करू शकत नाही त्याला डिस्पोजेस्ड. ओके, डिस्पोजेस्ड. ओके, तर कसं करू शकतो मॅडम, लँडलॉर्डच्या अगेन्स्ट पण फाईल करू शकतो का मग लँडलॉर्डच्या ह्याच्यामध्ये? अगेन्स्टच करू शकतो. मी तेच उदाहरण तुम्हाला कंटिन्यू सांगत आहे, बिकॉज आय एम अ टेनंट, यू आर द लँडलॉर्ड अँड आय एम फायलिंग दिस सूट. दिस सूट ओके. हा टेनंटचा अधिकार आहे, लँडलॉर्डचा अधिकार नाही. लँडलॉर्डला जर सूट फाईल करायचं असेल ना माझ्यावर, तो सेक्शन 5 अंतर्गत जाईल. त्याला काय म्हणायचंय, सर हे ऍडव्हर्स पोझिशन करून बसले आहे इमोबल प्रॉपर्टीवर, जसे की माझं टायटल येते, माझी ओनरशिप आहे, तो सेक्शन 5 अंतर्गत दाखल करेल. ज्याची ओनरशिप आहे, हु इज एंटायटल टू द पोझिशन, हु इज एंटायटल लिगली ओनर, तर तो 5 मधून जाईल. पण जो डिस्पोजेस्ट केलं, ज्या व्यक्तीला बाहेर काढलं इलिगली, कॉन्ट्रॅक्ट संपला नाही अजून, तर मग तो व्यक्ती म्हणजेच टेनंट इथनं दाखल करेल. आलं लक्षात? आता आलं लक्षात? येस. भरपूर खूप डीपली शिकण्यासारखं आहे, पण आता मी तुम्हाला जस्ट एक्झामच्या दृष्टिकोनातून शिकवते आहे. ऍक्च्युली कोर्ट ट्रायलसाठी खूप याच्यामध्ये केस लॉज वगैरे वगैरे बघायला मिळतात. सो विदाउट कन्सेंट ऑफ दॅट पर्सन
जो कोणीही तुमच्या याच्यावर टेनंट आहे त्याला काढू शकत नाही. अदरवाईज तो टेनंट इथे सेक्शन 6 अंतर्गत तुमच्यावरच दावा दाखल करेल की यांनी मला इलिगली काढलं. आता तर 8च महिने झाले, अजून 3 महिने बाकी आहे, 2 महिने बाकी आहे. बरोबर आहे. आणि तुम्हाला जर जमीन मागायची असेल, मी इथे एक्सटेंड राहू शकते आहे, राहते तिथं आणि कुठल्याही प्रकारे मी निघत नाही आहे बाहेर, तर तुम्ही मला डिस्पोज करू शकत नाही इलिगली तरी, किंवा ड्यू प्रोसेस ऑफ लॉ तुमच्या हातात नाहीये, कायदा तुम्ही हातात घेऊ शकत नाही. तर तुम्ही 5 अंतर्गत दावा दाखल करा माझ्यावर की हा माझ्या प्रॉपर्टीवर ऍडव्हर्स पोझिशन करून बसलाय, टायटल माझं आहे, ओनरशिप माझं आहे. कोर्ट काढेल त्याला बाहेर. ओके. सो विदाउट हिज कन्सेंट ऑफ इमोबल प्रॉपर्टी अदरवाइज दॅन इन ड्यू कोर्स ऑफ लॉ. अदरवाइज दॅन इन ड्यू कोर्स ऑफ लॉ म्हणजे काय? अदरवाइज दॅन ड्यू कोर्स ऑफ लॉ. ड्यू कोर्स ऑफ लॉ. सो कायद्याने काढलं तर ठीक आहे. लाईक तुम्ही माझ्यावर सेक्शन 5 अंतर्गत दावा दाखल केला की माझं टायटल येत आहे, मॅडम इलिगल पोझिशन करून बसले आहे, तर कोर्ट आणि ऑर्डर काढल्यानंतर कोर्ट एक्झिक्युशन मध्ये मला बाहेर काढेल. दॅट इज कॉल्ड द ड्यू प्रोसेस ऑफ लॉ किंवा ड्यू कोर्स ऑफ लॉ. कायद्याने काढलं तो भाग वेगळा, पण तुम्ही मला हात धरून बाहेर काढू शकत नाही. मला तुम्हाला नोटीस द्यावं लागेल पहिले की निघा बाहेर 15 दिवसाच्या आजची. जर 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असेल, जर इयरली टू इयरली असेल, मंथली इयरली, तर त्याच्यामध्ये मग 6 महिन्याचा असेल. ठीक आहे की नाही? अशा प्रकारे तुम्हाला इथे नोटीस मला देणं गरजेचं आहे अकॉर्डिंग टू द ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी. जर तुमचं इयरली अग्रीमेंट असेल तर 6 महिने बिफोर नोटीस द्या, मंथली असेल तर 15 बिफोर नोटीस द्या, 15 दिवस बिफोर. तर तुम्ही ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ने काढा. अदरवाईज त्यांना ड्यू प्रोसेस ऑफ लॉ तुम्ही याला काढूच शकत नाही, काहीही झालं तरी. सो ही एनी पर्सन थ्रू होम, किंवा माझ्या थ्रू कोणी एजंटही माझा राहत असेल तरीही त्याला तुम्ही बाहेर काढू शकत नाही, किंवा तुमचाही एजंट मला बाहेर काढू शकत नाही. हॅज बीन इन अ पोझिशन ऑर एनी पर्सन क्लेमिंग थ्रू ही मे बाय सूट रिकवर अ पोझिशन देअर ऑफ notwithstanding any other title that may be set up in the such a suit. No suit under this section shall be brought after the expiry of 6 months from the date of the disposition. ओके. बट हा सूट दाखल करण्यासाठी ऍज अ टेनंट जर तुम्ही मला असं बाहेर काढलं इलिगली, विदाउट ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, नोटीस न देता, कोर्टाची मदत न घेता, कोर्टात सूट न दाखल करता, अकॉर्डिंग टू द सेक्शन 5, तर मी इथे तुमच्यावर सूट दाखल करू शकते. पण मला ज्या दिवशी तुम्ही डिस्पोजेस्ट करणार आहात, हे लक्षात ठेवा. हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. दरवर्षी क्वेश्चन येतो. ज्या दिवशी डिस्पोजेस केलं तिथून मला 6 मंथच्या मध्ये सूट इन्स्टिट्यूट करावं लागतं. किती मध्ये? 6 महिन्याच्या मध्ये. कोण? टेनंट, की सर यांनी मला बाहेर काढलं. 6 महिन्याच्या आत मला इथे तुम्हाला सूट इन्स्टिट्यूट करावाच लागेल, की ज्या दिवशी डिस्पोजिशन माझं केलंय तिथून. मी अगेन्स्ट गव्हर्नमेंटच्या इथे दावा दाखल करू शकत नाही. जर तुम्ही गव्हर्नमेंट आहात, गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीवर मी राहत होते आणि गव्हर्नमेंटनी मला बाहेर काढलं, तर गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट मी सूट इन्स्टिट्यूट करू शकतच नाही. गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट हा सेक्शन 6 तुम्हाला रेमेडी देत नाही. सो हे नेहमी विचारलं जातं. नो अपील शॅल lie from any order or decree passed in any suit instituted under this section, nor shall any review of any such order or decree allowed. आता मी तुमच्या अगेन्स्ट इथे सूट फाईल केला. 6 महिन्याच्या आत सूटमध्ये जे काही निर्णय आला ते आला. आता जे काही माझ्या विरोधात सपोज निर्णय आला, इथे तुमच्या विरोधात आला, तर माझ्या विरोधात आला, तर तुम्ही काय करायचं ते करू शकता. बट आता इथे विरोधात निर्णय गेलाय टेनंटच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या, नो अपील होऊ शकत नाही या प्रकारच्या मॅटरवर. आणि पुन्हा नो रिव्ह्यू ही नाही आहे कुठल्याही प्रकारे. जर मला जजमेंट पटलं नाही, तुम्हाला जजमेंट पटलं नाही, तर अपील आणि रिव्ह्यू या मॅटरमध्ये नाही आहे. तुम्ही अपीलही करू शकत नाही, रिव्ह्यू नाही. मग काय ऑप्शन आहे मॅडम? ओनली अँड ओनली तुम्ही रिव्हिजन फाईल करू शकता. रिव्हिजन हे अलाउ आहे या डिस्पोजलच्या मॅटरमध्ये. हे 2 अलाउड नाही. म्हणजे तुम्हाला आता काय काय लक्षात ठेवायचं आहे? विदाउट कन्सेंट ते तर सगळंच, पण 6 मंथ मध्ये नॉट अगेन्स्ट गव्हर्नमेंट, नो अपील, नो रिव्ह्यू, ओनली रिव्हिजन. ओके. त्यानंतर नथिंग इन दिस सेक्शन शॅल बार एनी पर्सन फ्रॉम सुईंग टू एस्टॅब्लिश हिज टायटल टू सच अ प्रॉपर्टी अँड टू रिकवर अ पोझिशन देअर ऑफ. सो डेफिनेटली इथे कुठल्याही प्रकारे जो कोणी व्यक्ती, जर तुम्ही ए आहे आणि मी टेनंट आहे आणि मी तुमच्या अगेन्स्ट इथे सूट इन्स्टिट्यूट केलेला आहे, तर तुम्हाला कोणीही अडवलं नाही की तुम्ही माझ्या अगेन्स्ट सेक्शन 5 अंतर्गत इथे टायटल माझा आहे म्हणून सूट इन्स्टिट्यूट करू शकता. किंवा इथे 6 महिन्यामध्ये मी जो सूट इन्स्टिट्यूट केला होता त्याचा रिझल्ट काही येऊ मॅटर करणार नाही. डिसमिस झालं काय मॅटर करणार नाही, अलाउड झालंय काय मॅटर करणार नाही, जजमेंट माझ्या विरोधात केलं काय, पण पुन्हा मी 5 अंतर्गत इथे ऍडव्हर्स पोझिशन साठी टायटलनी सूट इन्स्टिट्यूट करू शकते. मला कोणी अडवलं नाही, तुम्हाला कोणीही अडवलं नाही. एवढे इन्ग्रेडियंट सेक्शन 6 चे आहेत. ओके.
त्यानंतर पुढे येऊया सेक्शन 7 मध्ये. रिव्हिजन आहे हे दुसऱ्या पेजवर इकडे दिलेलं आहे. सेक्शन 7 काय म्हणतोय? रिकव्हरी ऑफ स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी. ओके, आता सेक्शन 7 जो आहे तुमचा मुव्हेबल प्रॉपर्टीशी डील करतोय. कुठल्या प्रॉपर्टीशी? मुव्हेबल प्रॉपर्टी. मॅडम त्यामधलं सबसेक्शन 4 6 मधलं 4 ते इम्पॉर्टंट आहे का? इम्पॉर्टंट आहे ना, ऑफकोर्स. नथिंग इन दिस सेक्शन शाल बार एनी पर्सन फ्रॉम सुइंग टू एस्टॅब्लिश हिज टायटल टू द सच अ प्रॉपर्टी अँड टू रिकवर अ पोझिशन देअर. याचा अर्थ आहे की सपोज तुम्ही लँडलॉर्ड आहात आणि मी टेनंट आहे. मी कोर्टात गेले आणि माझ्याकडनं निर्णयही लागला की तुम्ही मला इलिगली डिस्पोज ऑफ करू शकत नाही, पण तुमच्याकडे तर टायटल आहे, तुम्ही लँडलॉर्ड आहे. आता तुम्ही सेक्शन 5 अंतर्गत दावा माझ्यावर दाखल करू शकतात की ह्या टायटलवर पण क्लेम करतोय सर. तर तुम्हाला कोणी अडवलं? तर म्हणून हा सेक्शन म्हणतो की सेक्शन 6 हा कुणालाही टायटलवर ऍक्शन घ्यायला अडवत नाही. म्हणजे तुम्ही सेक्शन 5 अंतर्गत दुसरा सूट दाखल करू शकता की यस, आमचं टायटल आहे, आमची ओनरशिप आहे. आणि मोरवर अजून एक उदाहरण सांगते. जर मी टेनंट म्हणून दावा दाखल केला, गेले 50 वर्ष त्या प्रॉपर्टीवर मी राहते, माझं ऍडव्हर्स पोझिशन झालेलं आहे. 6 महिन्याच्या आत तुम्ही मला डिस्पोजेस केलं म्हणून मी डिस्पोजेशन साठी दावा दाखल केला अंडर सेक्शन 6 ऑफ द स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट. आता ते 6 सेक्शन अंतर्गत जे मी दावा दाखल तुमच्यावर केला, मे बी माझ्या विरोधात जाईल, मे बी माझ्या फेवर मध्ये येईल, मॅटर करणार नाही. पण मला आता तुमच्यावर टायटल आणि ओनरशिपवरही क्लेम करायचा आहे. मला म्हणायचं की झाले राहते, हे माझं ऍडव्हर्स पोझिशन आहे, माझंच टायटल येतं, तर मी सेक्शन 5 अंतर्गत परत दावा दाखल करू शकते. पण टायटल ओनरशिप तुम्ही सेक्शन 6 अंतर्गत मागू शकत नाही. दिस इज ओनली द स्पीडी रेमेडी फॉर द डिस्पोजेस्ड पर्सन्स टू रिकवर और रिपोजेस्ड अँड इन दॅट प्रॉपर्टी. ओके, फॉर द डिस्पोजेशन आहे. तर तुम्ही टायटल साठी दुसऱ्या सेक्शन अंतर्गत मधून दावा दाखल करू शकता, असं हे 4 म्हणते. ओके, मॅडम सेक्शन 6 वरती मेन्स मध्ये हा 6 हा मेन्स मध्येही विचारण्यात येतो. 5 झालं, 4 झालं, 6 झालं, हे सगळे प्रिलिम्स ऍज वेल एज मेन्सला खूप अत्यंत जास्त महत्वाचे आहे. ठीक आहे. त्यानंतर 7 येऊया मुव्हेबल प्रॉपर्टी. आता एक 2017 समथिंगला एक प्रश्न आला होता की स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट हा मुव्हेबलशी डील करतो की इमूव्हेबल. तर भरपूर जणांनी ह्या प्रश्नाचं उत्तर चुकवलं होतं, कारण भरपूर जणांना वाटलं की पोझिशन आहे तर इमूव्हेबल प्रॉपर्टीशी डील करतो. असं काहीही नाही आहे. स्पेसिफिक हा मुव्हेबल ऍज वेल एज इमूव्हेबलला डील करतो. सो स्पेसिफिक रिलीफ मध्ये तुम्ही 7 जो सेक्शन आहे तुमचा, हा डील करतो तुमच्या मुव्हेबल प्रॉपर्टीच्या रिकव्हरीशी. तर आता बघूया रिकव्हरी ऑफ स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी. तुम्हाला लाईक तुमची बाईक माझ्याकडे आहे आणि मी तुम्हाला रिटर्न देत नाही आहे, तर तुम्ही आता माझ्यावर स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकता फॉर द रिकव्हरी ऑफ स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी. प्रत्येक वेळेस स्पेसिफिक दिलं आहे, मला ती नको, माझी लाल कलरची बाईकच वापस पाहिजे, निळी नको, त्याबद्दल पैसा नको, मला लाल कलरचीच पाहिजे. ओके, अशा प्रकारे अ पर्सन एंटायटल्ड टू द पोझिशन ऑफ ए स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी may recover it in the manner provided by the CPC. Of course, who is entitled? पुन्हा आता 5 शी कनेक्ट करा. 5 काय म्हणत होता? इमोबल प्रॉपर्टी हु इज एंटायटल, म्हणजे टायटल कुणाचा आहे तो व्यक्ती इथे सूट इन्स्टिट्यूट करू शकतो. तसंच हु इज एंटायटल फॉर द मुव्हेबल प्रॉपर्टी, ओनर कोण आहे त्या प्रॉपर्टीचा, टायटल कोणाकडे आहे त्या मुव्हेबल प्रॉपर्टीचा, तो पर्सन इथे सूट इन्स्टिट्यूट करू शकतो फॉर द रिकव्हरी ऑफ स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी. की तिच्यावर टायटल माझे, म्हणजे 5 टायटल बद्दल डील करतो इमोबल प्रॉपर्टीच्या, तसाच 7 मुव्हेबल प्रॉपर्टीच्या टायटल बद्दल डील करतो. जर टायटल ओनरशिप मागायची असेल, फक्त पोझिशन नाही ओनरशिपही मागायची असेल, तर दिस इज डील्स विथ द 7 and 5. ओके, आता यालाही 3 वर्ष मुव्हेबल प्रॉपर्टीच्या रिकव्हरीला तुम्हाला लिमिटेशन्स आहे. इमोबल साठी किती आहे? 12 वर्ष. सेक्शन 6 मध्ये किती आहे? फक्त 6 महिने, बिकॉज दिस डील्स विथ ओनली disposition, not deals with the ownership and the title. And section 7 deals with the title but movable properties title. So the limitations given here is a 3 years. Now a person झालं. सीपीसी प्रत्येक वेळेस सांगितलं की सीपीसी तुम्ही अप्लाय करा प्रोसिडिंग साठी, प्लेन दाखल करा, ऍप्लिकेशन दाखल करा, डब्ल्यूज दाखल करा, वॉट एव्हर जे काही ते इव्हिडन्सेस घेणे सीपीसी नुसार. एक्सप्लेनेशन दिले आहे की हु इज एंटायटल, म्हणजे इथे पर्सन कोण इन्क्लूड होणार, तर ट्रस्टी ही इन्क्लूड होणार आहे इथे. तर ऑफकोर्स जर मी तुम्हाला माझी प्रॉपर्टी एक मुव्हेबल ट्रस्ट मध्ये दिलेली आहे आणि तुमच्याकडे ती 3 वर्षाकरता ट्रस्ट मध्ये आहे, उद्या चालून या प्रॉपर्टीवर कोणी काही ऍक्शन्स घेतल्या, कोणी चोरून नेली किंवा कोणी
प्लेज केलेली वॉट एव्हर काहीही त्याच्याबद्दल येऊ द्या, तर तुम्ही ऑन दी माय बिहाफ ओके फ्रॉम द माझ्या फेवरमध्ये किंवा माझ्या बेनिफिटसाठी डायरेक्टली तुम्ही माझ्याकडून मूव्हेबल प्रॉपर्टीचं रिकव्हरी ऑफ मिळण्यासाठी तुम्ही डायरेक्टली दावा दाखल करू शकता. कारण आता सध्या तुम्ही इन्फोर्सेबल आहे दावा दाखल करायला 3 वर्षाच्या ट्रस्ट कॉन्ट्रॅक्ट मध्ये. म्हणून एक्सप्लेनेशन मध्ये म्हटलं की एंटायटल ट्रस्टी पण असतो जेव्हा तो ट्रस्ट इन्फोर्स कॉन्ट्रॅक्ट मध्ये असतो. अ ट्रस्टी मे सू अंडर दिस सेक्शन्स फॉर द पोजेशन ऑफ द मूव्हेबल प्रॉपर्टी टू द बेनिफिशियल इंटरेस्ट इन विच द पर्सन्स फॉर होम द ट्रस्टी इज एंटायटल. माझ्यासाठी तो एंटायटल आहे ट्रस्टी म्हणून 3 वर्षात. त्या 3 वर्षात माझ्या मूव्हेबल प्रॉपर्टीला काही झालं तर मला जायची गरजच नाही, ट्रस्टीच जाऊन दावा दाखल करेल. He is entitled for that. Explanation to a special or temporary right to the present possession of a movable property is sufficient to support a suit under this section. स्पेशल आणि टेम्पररी पोझिशन. आता सध्या टेम्पररी आणि स्पेशल पोझिशन मध्ये ट्रस्टी आहे, तर दिस इज सफिशियंट टू फाईल द सूट बिफोर द कोर्ट अगेन्स्ट एनी पर्सन ओके फॉर द बेनिफिट ऑफ द ओनर. माझ्या बेनिफिटसाठी तुम्ही इथे सूट इन्स्टिट्यूट करू शकता जर माझ्या मूव्हेबल प्रॉपर्टीचं तुम्ही ट्रस्टी आहात आणि तुम्हाला फक्त कोर्टाला एंटायटल आहे. कोर्टाने विचारलं की तुम्ही कसं काय एंटायटल, तर तुम्ही सांगू शकता जर प्रेझेंट माझ्याकडे पोझिशन आहे अँड काय आहे टेम्पररी माझ्याकडे पोझिशन आहे इन द ट्रस्ट कॉन्ट्रॅक्ट, दॅट्स वाय आय एम एंटायटल टू फाईल द सूट अगेन्स्ट दॅट पर्सन ओके फॉर द रिकव्हरी ऑफ द मूव्हेबल प्रॉपर्टी विच इज सेक्शन 7. नाउ सेक्शन 8 मध्ये येऊया आपण. व्हॉट इज सेक्शन 8 हिअर? सेक्शन 8 okay. Liability of a person in a possession not as a owner to deliver to persons entitled to the immediate possession. What is liability? The section 8 deals with the liability of the person in a possession not owner. एखादा पर्सनला तुम्हाला इथे लायबल करायचं आहे की बाबा प्रॉपर्टी वापस दे ओके, जो की नॉट ओनर, तो की ओनर नाही आहे त्या प्रॉपर्टीचा बट त्याच्याकडे आता प्रॉपर्टी आहे म्हणजेच काय मूव्हेबल प्रॉपर्टी आहे. टू डिलिव्हर्ड पर्सन एंटायटल टू इमिडिएट पोझिशन, तर त्या पर्सनला तुम्हाला सांगायचं की डिलिव्हर्ड कर तुम्हाला प्रॉपर्टी ओके. मी काय आहे ओनर आहे प्रॉपर्टीचा, आय एम एंटायटल फॉर द इमिडिएट पोझिशन. लाईक माझ्या आणि तुमच्यामध्ये प्रिन्सिपल आणि एजंटचा कॉन्ट्रॅक्ट आहे 2 वर्षाकरिता. तुम्ही माझे एजंट आहात 2 वर्षाकरिता आणि आफ्टर द 2 years एक्सपायर्ड ओके, एक्सपायरेशन झाल्यानंतर 2 वर्षानंतर तुम्ही मला लायबल आहात तुम्ही माझी प्रॉपर्टी तुमच्याकडे जर शिल्लक असेल तर रिटर्न करायला, बरोबर आहे की नाही. आता तुम्ही जर रिटर्न नाही केलं तर मी तुमच्यावर सूट इन्स्टिट्यूट करेल स्पेसिफिक रिलीफ सेक्शन 8 नुसार की यांनी हे की नॉट ओनर आहे आणि लायबल आहे जे की माझ्या प्रॉपर्टीच्या पोझिशनमध्ये इमिडिएटली माझ्या प्रॉपर्टीचं मला रिटर्न बॅक करण्यासाठी. दिस इज सेक्शन 8. बस सेक्शन 8 मध्ये इतकंच सांगितलं आहे. So any person having the possession of a control of the particular article of a movable property, which the section 8 which also deals with the movable property. Okay, section 7 and 8 deals with the movable property of which he is not the owner may be compelled specifically to deliver it to the person entitled to its immediate possession in any of the following cases. ओके, सो काही केसेस दिल्या आहे की तुम्ही कधी त्याला कंपेल करू शकता, तर इथे सांगितलंय की यस तुम्ही कंपेल करू शकता जर तुमचं टायटल आहे त्या प्रॉपर्टी, तुमची ओनरशिप आहे आणि आता सध्या ती प्रॉपर्टी दुसऱ्याच्या पोझिशन मध्ये आहे, तर तो लायबल आहे तुम्हाला रिटर्न करायला. नाही देत असेल तर सूट फाईल करा अकॉर्डिंग टू द सेक्शन 8. सो कुठल्या केसेसमध्ये तुम्ही त्याला कंपेल करू शकता? वेन द थिंग्स क्लेम्ड इज हेल्ड बाय द डिफेंडंट ऍज द एजंट ऑर द ट्रस्टी ऑफ द प्लेंटिफ. तुम्ही ऍज अ एजंट म्हणून माझ्या प्रॉपर्टीवर हात धरून बसलाय, तुम्ही ऍज अ ट्रस्टी म्हणून बसलाय. आता ट्रस्टचा आणि एजंटचा कॉन्ट्रॅक्ट खतम झाला तर यू आर लायबल टू रिटर्न बॅक माय प्रॉपर्टी टू मी ओके. अँड इफ यू फेल्स टू डू दिस देन आय हॅव राईट टू फाईल द सूट अगेन्स्ट यू. सो मी तुम्हाला इथे सूट फाईल करणार आहे जर तुम्ही माझी प्रॉपर्टी रिटर्न बॅक केली नाही तर. नाव बी ऑप्शन आहे. पहिलं ऑप्शन होतं तुमचं एचं एजंटचं आणि ट्रस्टीचं ओके. एजंट आणि ट्रस्टी आहात तर ट्रस्टीचा कॉन्ट्रॅक्ट एजंटचा कॉन्ट्रॅक्ट एक्सपायर्ड झाला किंवा आपल्यामध्ये आपला कॉन्ट्रॅक्ट खतम झाला कुठल्याही कारणानं तर तुम्हाला ती प्रॉपर्टी मला रिवर्ट बॅक द्यावी लागेल. वेन कंपन्सेशन इन मनी वुड नॉट अफोर्ड द प्लेंटिफ ॲडव्होकेट रिलीफ फॉर द लॉस ऑफ दिस क्लेम. हे भरपूर लोकांना कळत नाही आणि स्पेसिफिकली सगळं डिपेंड याच्यावरच करतो. इथे कंपन्सेशन मनी वुड नॉट अफोर्ड द प्लेंटिफ ॲडव्होकेट रिलीफ म्हटलंय. जे काही कंपन्सेशन आहे ओके, आता हे प्रॉपरली समजून घ्या. compensation in money would not afford the plaintiff advocate relief okay.
काय म्हटलंय. सपोज आज मी तुमच्यावर, तुम्ही एजंट आहात, ओके, आणि मी इथे, तुम्ही एजंट आहात आणि मी इथे प्रिन्सिपल आहे, आणि मी सांगितलं कोर्टाला की सर इथे 2 वर्षापासून यांच्याकडे प्रॉपर्टी आहे, कॉन्ट्रॅक्ट खतम झाला, 3 बाईक अजून यांच्याकडे राहिल्या, पण मला रिटर्न करून देत नाही ते. ओके, सो तुम्ही जर त्या बाईक विकल्या असेल किंवा काही झालं आणि तुम्ही कोर्टात प्रेझेंट झाल्या, ऍक्सेप्ट केले की यस सर बाईक तर आहे पण नाही आता देऊ शकत नाही, राहू द्या ना बाईक, कशाला, मला पाहिजे, मी तुम्हाला कॉम्पन्सेशन देतो. पण कॉम्पन्सेशननी तुमची जर नुकसान भरपाई होत नसेल, म्हणजे माझी नुकसान भरपाई कॉम्पन्सेशननी होत नाही, तर मी स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकते, जर मला रेग्युलर दावा दाखल करावा लागेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. उद्या चालून सपोज माझ्या एक आजोबाची पेंटिंग होती खूप सारी मोठी आणि मी तुम्हाला दिली, ठीक आहे की नाही, म्हटलं की याला सांभाळून ठेवा, प्लेज केली किंवा गहाण केली, वॉटेवर जे काय असेल ते, ठीक आहे की नाही, आणि मग नंतर काय झालं, तुम्ही ती हरवली किंवा त्याचं नुकसान केलं होती, तुम्ही त्याचा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला, तर ते आयपीसी मध्ये तर नुकसानच म्हणूया आपण, डॅमेजेस केलं काही, आणि मी तुमच्यावर सूट इन्स्टिट्यूट केला की रिकवर द पोझिशन ऑफ द इमोबल प्रॉपर्टी अकॉर्डिंग टू द सेक्शन 8 ऑफ द स्पेसिफिक. आता तुम्ही म्हणता सर मी कम्पन्सेशन देते, तर कम्पन्सेशन मी म्हणेल की सर मला कम्पन्सेशन नाही पाहिजे, मला पैसा नको, मला तीच वस्तू पाहिजे, असं जर माझं इंटेन्शन असेल तरच इथे मी स्पेसिफिकचा दावा करावा दाखल, नाहीतर काय गरज आहे. ओके, आता कम्पन्सेशन स्पेसिफिकचा दावा दाखल केल्यानंतरही मिळतं असं नाही, पण ते तडजोड आहे बिफोर दी कोर्ट, की ठीक आहे बाबा नाही स्पेसिफिक तर कम्पन्सेशन तरी घेऊन जा, मग तो भाग वेगळा. पण मला जर पैसा पाहिजे असेल तर मी रेग्युलरही सूट तुमच्यावर दाखल करू शकते, स्पेसिफिक मध्ये यायची गरज आहे का नाही. सो जेव्हाही कुठल्या ग्राउंडवर स्पेसिफिकचा दावा दाखवून होईल, वेन द कम्पन्सेशन इज मनी, मला पैशामध्ये माझी रेमेडी नकोय, मला पैसा दिला तर माझं नुकसान भरपाई होणार नाही, ऍडव्होकेट रिलीफ नाही आहे तो पैसा माझ्यासाठी, माझी वस्तू हीच ऍडव्होकेट रिलीफ आहे. दॅट्स वाय प्लीज रिटर्न माय थिंग्स or my articles to me. Okay, so when it would be extremely difficult to ascertain the actual damages caused by its loss. Okay, सी मध्ये एक ग्राउंड दिलाय आणि हे परीक्षेत येतं तुम्हाला. ओके, ऍक्च्युली मी माझा अनुभव सांगू शकते की मी जेव्हा प्रिपरेशन करायचे 2016 मध्ये वगैरे, तर ऍक्च्युली हे कळायचंच नाही की काय म्हणताय स्पेसिफिकरित्या, कोणी सांगायला पण नव्हतं आम्हाला की काय असतं हे, काय म्हणतायत. ठीक आहे, क्लासमध्ये जाऊन बसलं तरी समजायचं नाही, मागे बसावं लागायचं, जागा नसायची. मग ते क्लासही सोडून देण्याच्या मार्गावर, कारण समजायचंच नाही की काय म्हणायचं यांना. आता मे बी होत असेल तुमच्यासोबत न्यू कमर सोबत एक्झॅक्टली काय, तर नाही समजलं तर प्लीज विचारा. ठीक आहे, सो इथे पहिला बी मध्ये मी तुम्हाला सांगितलं की एक्झॅक्टली काय एम आहे स्पेसिफिकचं. सेकंड आहे की एक्स्ट्रीमली डिफिकल्ट आहे, इथे डिफिकल्ट होत आहे, खूप मुश्किल आहे की एक्झॅक्टली यांना किती नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. ओके, असर्टन द ऍक्च्युअल डॅमेजेस म्हणजे सपोज माझ्या आजोबाची पेंटिंग तुम्ही गहाण केली किंवा तुम्ही डॅमेज केलं, तर मला म्हणजे सांगता येत नाहीये कोर्टालाही की मला डॅमेजेस किती मिळायला पाहिजे, हे तर अतिशय खूप मोठं नुकसान आहे सर, याचं तर पैशामध्ये मोजताच येणार नाही. सो असर्टन ऍक्च्युअल डॅमेजेस, तो ऍक्च्युअल डॅमेजेस असर्टन करायला, मोजणी करायला की किती डॅमेजेस झाले, हे अत्यंत डिफिकल्ट आहे. दॅट्स वाय आय एम क्लेमिंग फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स, की डॅमेजेस देऊ नका मला, पैशात मोजताच येणार नाही, ते असर्टन करता येणार नाही, इट इज व्हेरी डिफिकल्ट टू असर्टन द ऍक्च्युअल डॅमेजेस. Please give me the specific remedy, return my article to me back. Clear? So this is the second. And the D, when the possession of the things claimed has been wrongfully transferred from the plaintiff. When the possession of the things claimed, जे काही possession मी claim करती आहे, माझी बाईक वापस द्या, माझी पेंटिंग वापस द्या, has been wrongfully transferred from the plaintiff. ओके, माझ्याकडून हे रॉंगफुली तुम्ही ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. प्लेंटिफ म्हणजे कोण, मी सूट दाखल करते ती, आणि तुम्ही याच्यावर रॉंगफुली ट्रान्सफर करून घेतला आहे. दॅट्स वाय आय एम क्लेमिंग फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट, की दिस इज रॉंगफुली ट्रान्सफर्ड बाय द मी, दिस कॉन्ट्रॅक्ट इज रॉंगफुली एक्झिक्युटेड बाय द मी, this contract is not voluntarily, I'm not executed the contract with you. So this is all the ground for the file the specific performance of the contract suit. Now the explanation given here one is, unless and until the contrary is proved, the court shall in the respects of any article of movable property claimed under clause B or clause C of the section presume that. आता डायरेक्टली कोर्टाकडे जेव्हाही स्पेसिफिक रिलीफचा दावा जातो, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट अंतर्गत कुठलाही दावा जर कोर्टाकडे गेला, तर कोर्ट असा दावा आल्या आल्या प्रिझ्युमच करून घेतं,
कारण दावा तेव्हाच दाखल करायचा आपल्याला की हे पॉइंट कवर्ड होत असतील तर. सो कोर्ट डायरेक्टली प्रिझ्युम इट, कोर्ट शॅल प्रिझ्युम इट in this situation that compensation in money would not afford the plaintiff adequate relief for the loss of the things claims or as the case may be. की हा माझ्याकडे स्पेसिफिकचा दावा याच्यासाठी घेऊन आलाय की त्या पैसा नकोय, कंपन्सेशन याची नुकसान भरपाई नाही होणार आहे, म्हणूनच तो स्पेसिफिकचा दावा घेऊन आलाय. Clear the first thing. And the second thing, that it would be extremely difficult to ascertain the actual damages caused by its loss. की ascertain करता येत नाही आहे एवढे डॅमेजेस याला झालेले आहे आणि हे नुकसान भरपाई पैशामध्ये मोजता येत नाही, म्हणूनच कोणताही व्यक्ती स्पेसिफिक मागेल. पैशासाठी असतं तो आपलं रेग्युलर, सर इतक्या इंटरेस्टनी मला वापस पाहिजे, रेग्युलर सीट पाहिजे सीपीसी, काय फरक पडतो, पैसाच पाहिजे नाही तरी. जो व्यक्ती स्पेसिफिक मागायला जातोय तर हे कोर्ट प्रिझ्युम करेल दावा आल्या की बाबा याचं नुकसान भरपाई निघून येत नाही आहे. क्लिअर. सो दिस इज द सेक्शन 5, 6, 7 and 8 which is a very important. Always one question comes from it, this whole four sections. okay. तर आतापर्यंत जेवढं शिकलोय आपण आज, परत तुम्ही विचारूच नका मला की इम्पॉर्टंट काय. आतापर्यंत जेवढं शिकलो आपण काय, सेक्शन 4, 5, 6, 7, 8 ऑल इज इम्पॉर्टंट सेक्शन्स. ओके. यातला एकही सुटला नाही पाहिजे, 4 वेळ वाचायला हवा तुम्ही जाताना. Section 10 of the Specific Relief Act, Section 10 specific performance in respect of the contract. Okay. The specific performance of the contract shall be enforced by the court subject to the provision contained in subsection 2, section 11 and section 14 of this 16. Okay. So section 11, 14 and 16. Section 11 मधला 2, ठीक आहे, 11 मधला 2 आणि सेक्शन 14 आणि 16 जर हे सेक्शन सोडले तर सगळीकडे स्पेसिफिक परफॉर्मन्स तुम्हाला इन्फोर्स करता येतो. यामध्ये सांगितलं की स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा तुम्हाला दाखल करता येत नाही, तर ते बघूया आता पुढे. 11 मध्ये सांगितलं आहे केसेस इन विच स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट कनेक्टेड ट्रस्ट एन्फोर्सेबल. ओके. सेक्शन 9 इम्पॉर्टंट नाही मॅडम. नाही, सेक्शन 9 वाचू पण नका, काही कामाचं. ठीक आहे, सेक्शन 9 नाही वाचायचं. सेक्शन 10 नाही वाचला तरी चालेल, काही हरकत नाही. सेक्शन 11. ओके. सॉरी, सेक्शन 11. ट्रस्ट इन्फोर्सेबल इथे कॉन्ट्रॅक्ट सांगितलं आहे की यस, आपण जेव्हा ट्रस्ट करतो, जर मी तुम्हाला माझी प्रॉपर्टी ट्रस्टने दिली, एक टेम्पल आहे सपोज, ट्रस्ट म्हटल्यावर आपण टेम्पलच घेऊया, मी तुम्हाला 10 वर्षासाठी हे ट्रस्टने टेम्पल दिलेलं आहे, एका संस्थेने दिलेलं आहे, मी कशाला, संस्था असेल ट्रस्ट. ओके. सो ट्रस्टने दिलेलं आहे. आता ट्रस्ट इन्फोर्सेबल, जेव्हा ही कुठल्याही प्रकारे या मंदिराच्या बद्दल मॅटर होतील तर हा जो ट्रस्टी आहे इथे डायरेक्टली स्पेसिफिक रेमेडीसाठी कोर्टामध्ये सूट इन्स्टिट्यूट करू शकतो, कुठलाही मॅटर होऊ द्या. त्याच्या इमोबल प्रॉपर्टी बद्दल मॅटर असेल, त्याच्या मूवेबल प्रॉपर्टी बद्दल मॅटर असेल, बिकॉज ही इज इन द कॉन्ट्रॅक्ट ट्रस्ट इन्फोर्सेबल अँड ही हॅव राईट टू फाईल द सूट फॉर द बेनिफिट ऑफ द टेम्पल. ओके. सो करू शकतो ऑफकोर्स. ओके. आणि ऑन द बिहाफ ऑफ द टेम्पल. बट आता इथे ट्रस्टचा कॉन्ट्रॅक्ट संपला, 10 वर्ष होऊन गेले, तर तो 11व्या वर्षी किंवा 10 वर्ष झाल्यानंतर एकही दिवसानंतर तो इथे सूट इन्स्टिट्यूट करू शकत नाही, बिकॉज काय, नाव ही इज नॉट एंटायटल टू सूट फाईल द सूट. ओके. सो म्हणून म्हटलंय एक्सेप्ट as otherwise provided in this act, specific performance of the contract shall be enforced when the act agreed to done performance whole or partly of the trust. अग्रीड आहात तुम्ही होल आणि पार्ट मध्ये, ट्रस्ट मध्ये आता सध्या आहात, तर तुम्ही करू शकता. आता सेक्शन 10 मध्ये म्हटलं होतं की 11(2) मधून स्पेसिफिक परफॉर्मन्स दाखल करता येत नाही. त्याचा अर्थ आहे अ कॉन्ट्रॅक्ट मेड बाय द ट्रस्टी इन एक्सेस ऑफ हिज पॉवर ऑर इज अ ब्रीच ऑफ द ट्रस्ट कॅन नॉट बी स्पेसिफिकली इन्फोर्सेबल. एक्सेस इन पॉवर म्हणजे एक्सेस पॉवरचा अर्थ होतो की 10 वर्षाच्या वर आता तुमचा पिरियड गेलेला आहे, तुमच्या हातात पॉवरच नाही आहे सूट इन्स्टिट्यूट करायचे, बिकॉज ट्रस्टचा कॉन्ट्रॅक्टचा टर्म संपलाय, तर तुम्ही सूट इन्स्टिट्यूट करू शकत नाही. दॅट इज 11(2). आणि पुन्हा म्हटलं आहे की ब्रीच ऑफ द कंडिशन, जर ट्रस्टच्या काही 1 ते 10, समजा 1, 2, 3, 4 अशा कंडिशन्स असेल, ह्या कंडिशन जर ब्रीच करत आहात तुम्ही, तर तुम्ही सूट इन्स्टिट्यूट करू शकत नाही ऑन द बिहाफ ऑफ द टेम्पल, वेदर यू आर द ट्रस्ट. So this is also the important. Okay, this is also important for the general knowledge while you are in the practicing before the court. Okay, and trust matter जर तुमच्याकडे आलं तर this is very important. Now section 12. सेक्शन 12 मध्ये ही तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगणार आहे मी, खूप सरळ जाणार नाही आहे, विच इज बिकॉज मॅडम एकदा 11 जे आहे ना ते परत एकदा विथ एक्झाम्पल एक्सप्लेन करता. कुठलं सेक्शन 11. सेक्शन 11 म्हणजे
सेक्शन 11 मध्ये ट्रस्ट बद्दल सांगितलंय. एखादा व्यक्ती ट्रस्टी, जे की 8 मध्ये बघितलं आपण, ओके, की ट्रस्टी जेव्हा ट्रस्ट कॉन्ट्रॅक्ट मध्ये असेल, लाईक मी तुम्हाला जर 10 वर्षासाठी एखादी प्रॉपर्टी ट्रस्टने दिली आहे, त्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या प्रॉपर्टीला काहीही झालं तरी तुम्ही डायरेक्टली जाऊन कोर्टामध्ये सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स दाखल करू शकता. ओके, बट 10 वर्षानंतर सपोज जर तुमचा कॉन्ट्रॅक्ट संपला असेल तर यू आर इन द एक्सेस ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. तुमच्या हातात आता सूट दाखल करण्याचा अधिकार नाही, बिकॉज माझा आणि तुमचा कॉन्ट्रॅक्ट संपलाय. बरोबर आहे. म्हणून 11(2) मध्ये सांगतायत की जेव्हा कॉन्ट्रॅक्टचा पिरियड संपेल तेव्हा तुम्हाला सूट दाखल करता येणार नाही. बट तुम्ही ट्रस्टी आहात एखाद्या प्रॉपर्टीचे, तर त्या बेनिफिटसाठी प्रॉपर्टीचा तुम्ही सूट इन्स्टिट्यूट करू शकता. आणि माझ्या आणि तुमच्यामध्ये काही कंडिशन्स आहे ट्रस्ट कॉन्ट्रॅक्टच्या, त्यातल्या जर कंडिशन तुम्ही काही ब्रीच केल्या तेव्हा सुद्धा तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दाखल करू शकत नाही कोर्टामध्ये सूट, कारण तुम्ही कॉन्ट्रॅक्टच्या कंडिशन ब्रीच करताय ट्रस्टच्या. ओके, आणि एक्सपायर्ड टर्म पिरियड झाल्यावर ट्रस्टीच्या तेव्हाही तुम्ही करू शकत नाही. नाव सेक्शन 12. त्यामध्ये जर का कॉन्ट्रॅक्ट झालेला नसेल तर कॉन्ट्रॅक्ट त्या दोघांमध्ये झालेला, ट्रस्ट म्हणजे कॉन्ट्रॅक्टच आहे ना. विदाउट नाही, कॉन्ट्रॅक्ट तसं नाही म्हणतोय मी. ओनरचा आणि ट्रस्टीचा जर का तसं अग्रीमेंट झालेलं नसेल, ओरल अग्रीमेंट असेल तर, कसं अग्रीमेंट? ट्रस्ट रिटर्न मध्ये काही अग्रीमेंट नसेल तर, ओरल मध्ये असो रिटर्न मध्ये असो, पण ओरल ट्रस्टचा कॉन्ट्रॅक्ट, इमोबल प्रॉपर्टीचा कॉन्ट्रॅक्ट ओरली होतो का कधी? एखादी प्रॉपर्टी ट्रस्ट मी तुम्हाला एक केस आहे माझ्याजवळ, त्यामध्ये जी कंडिशन आहे त्यासाठी विचारतोय मी की बाबा त्यामध्ये ओरल त्यांचं अग्रीमेंट झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी ती ट्रस्टला दिली होती. लिगली पोझिशन आता मागतोय. नाही, इमोबल प्रॉपर्टी असेल तर ओरल अग्रीमेंट होऊ शकत नाही. ओरल अग्रीमेंट इज टोटली वॉइड अंडर द आईज ऑफ लॉ, विथ द आईज ऑफ लॉ. मूवेबल प्रॉपर्टी असेल तर त्याचा विषय होऊ शकतो तसा, तर तो तिथे तुम्हाला ओरल अग्रीमेंट कसं झालं काय झालं हे प्रूफ करणं गरजेचं असतं. दिस इज द पार्ट ऑफ द ट्रायल. ओके, बट प्रूव्ह करावं लागेल तुम्हाला की कुठल्या दिवसपासून ओरल अग्रीमेंट होतं तुमचे वगैरे. पण ट्रस्ट कॉन्ट्रॅक्ट हा इमोबल प्रॉपर्टीचा असो की कुठल्या ट्रस्ट अंडर द ट्रस्ट ऍक्ट तुमचा रिटर्नच लागतो. ओके, हेही महत्वाचं. तुमच्याकडे केस होती ती काय होती? ओरल अग्रीमेंट होतं. संदर्भात मागितलेलं त्यांनी काय? ओरल अग्रीमेंट होतं. कशाचं? पोझेशन संदर्भात त्यांनी दावा दाखल केलेला आहे आफ्टर 30 इयर्स. प्रॉपर्टीचा इमूवेबल प्रॉपर्टीचा. दिस इज नॉट मेंटेनेबल. द सूट इज नॉट मेंटेनेबल इवन. नॉट पॉसिबल. द ओरल अग्रीमेंट ऑफ पॉसिबल नाहीये. पॉसिबल नाहीये, पण त्यांच्या पोझिशन मध्ये तिथे आता ते मंदिर वगैरे त्यांनी उभा केलेलं आहे. प्रॉब्लेम तिथे आहे. नाही, ते काहीही त्याला म्हणत 7-11 खाली सूट संपून जाईल ना. 7 म्हणजे सीपीसी 7-11 रूल आहे, ऑर्डर आहे 7. अकॉर्डिंग टू द ट्रान्सफर ऑफ ऑर्डर त्याच्या खाली दावा संपला. ट्रान्सफर युअर इमोबल प्रॉपर्टी ओरली. दॅट्स इट. सूट इज नॉट मेंटेनेबल. ओके, येस मॅडम. येस. सो 11 केसेस इन विच झालं. त्यानंतर 12 मध्ये येऊया. स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द पार्ट ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. ओके, स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ अ पार्ट ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. पार्ट मध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स होऊ शकतो का? लाईक आता सपोज मी एक उदाहरण सांगतेय तुम्हाला. ही प्रॉपर्टी आहे, ही 10 एकर लँड आहे. 10 एकर लँड मध्ये आज आपल्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट झाला. तुम्ही आहात ए आणि मी आहे बी. मी म्हटले की माझी 10 एकर लँड मी तुम्हाला सेल करणार आहे, आणि आज आपल्यामध्ये 10 एकर लँडचं जे काही आहे ते अग्रीमेंट टू सेल झालेलं आहे. सेलच्या आधी काय होत असतं? अग्रीमेंट टू सेल झालेलं आहे. अँड इन दिस सिच्युएशन वेन द अग्रीमेंट सेल इज एक्झिक्युटेड, अँड दॅट सेल आता एक्झिक्युशन सेलच्या नंतर होणार आहे. बट ड्युरिंग दॅट पिरियड मी म्हणतीये की सर 1 एकर मी तुम्हाला देऊ शकत नाही, याच्यावर माझ्या बहिणीनी भावानी कब्जा केलाय, माझ्या काही अडचणी आहे, मी स्पेसिफिकली परफॉर्म करू शकत नाही इन व्हॉट एव्हर कंडिशन्स. तर आता 9 एकरचाच कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म करायचा आहे. म्हणजे 12 म्हणते की स्पेसिफिक परफॉर्मन्स पाहिजे होता. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आंबे तोडले, आंब्याचे जडून पाहिजे. ठीक आहे की नाही? तर मी आता तुम्ही जिद्दीला भेटलाय म्हणता नाही मॅडम 10 एकरचा कॉन्ट्रॅक्ट झाला तर स्पेसिफिक सूट दाखल करतो मी तुमच्यावर, आम्हाला 10 एकर पाहिजे. तुम्ही करू शकता, कोणी रोखलं तुम्हाला? बट तुम्ही आणि मी अग्री असेल की येस बाबा ठीक आहे 9 एकर देऊन टाका, आणि 1 एकर जेवढं माझं लॉस झालेलं आहे, तुम्ही 10 एकर देणार होता म्हणून मी समोरच्या पार्टीशी 10 एकरचा सौदा करून बसले.
किंवा बसलो तर माझं 1 एकरचं झालं नुकसान, मी तुमच्यावर सूट इन्स्टिट्यूट करतो. पण येस 9 एकरचा आपण कोर्टाकडनं स्पेसिफिकली परफॉर्म करून घेऊया, 1 एकरचं तुम्ही मला कंपन्सेशन द्या. अशा प्रकारे पार्टमध्ये, म्हणजे पार्ट कोणता आहे, 9 एकरचा पार्टमध्ये परफॉर्मन्स मी करून घ्यायला रेडी असेल विथ द कंपन्सेशन ऑफ 1 एकर, तर हा कॉन्ट्रॅक्ट 10 एकरचा झालेला पार्टमध्ये 9 एकरचा स्पेसिफिकली परफॉर्मन्स होऊ शकतो. पुढे समोर दिलं आहे 12 मध्येच की यस हेच पार्ट जर मोठा असेल, आता उद्या तुम्ही म्हणाल की मॅडम मी तुम्हाला फक्त 1 एकर देऊ शकते, 9 एकर देऊ शकत नाही, ठीक आहे की नाही, इथे मी आहे, इथे तुम्ही आहे, मी तुम्हाला म्हणते की 1च एकर देऊ शकणार आहे, 9 एकर नाही. अशा याच्यात तुमच्या हातात आहे, तुम्ही इन्स्टिट्यूट केला सूट, कोर्टामध्ये झाली चर्चा, आता कोर्टामध्ये समजलं की मॅडम 1च एकर देऊ शकतात, 9 एकरवर तर दुसऱ्यांनी कब्जा केला, मॅडम हॅज नॉट अ बेटर टायटल इन दिस पर्टिक्युलर प्रॉपर्टी, तर तुम्ही म्हणाल ठीक आहे काही हरकत नाही, मला 9 एकरचं तुम्ही कंपन्सेशन द्या, मी पुढच्या माणसाशी सौदा केला, माझं नुकसान झालं, ठीक आहे मी कंपन्सेशन द्याल तर परफॉर्मन्स पार्ट मध्ये 1 एकरचाही करून घेऊ आपण, नो मॅटर, तर होऊ शकतं. सो स्पेसिफिक परफॉर्मन्स म्हणजे होल एक प्रॉपर्टी, ही आंबे घेतले झाडाचे तोडले तर तेच नाही तर असंही होऊ शकतं की ठीक आहे बाबा विथ द कंपन्सेशन थोडाफार स्पेसिफिक परफॉर्मन्स आपण कन्फर्म करून घेऊया, परफॉर्म करून घेऊया. तर दिस इज द सेक्शन 12. सेक्शन 12 ची मात्र जी जनरल लँग्वेज आहे, फर्स्ट क्लॉज जो सेक्शनचा फर्स्ट आहे, तो सरळ सरळ सांगतो की कुठल्याही प्रकारे इथे स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट कुठल्याही प्रकारे पार्ट मध्ये होणारच नाही, जेवढा केलेला आहे पूर्ण होल मध्येच तुम्हाला परफॉर्म करावं लागेल, जेवढं सेलचं अग्रीमेंट झालंय तेवढं परफॉर्म कराच तुम्ही, ज्या अग्रीमेंट मध्ये कंडिशन होत्या त्या परफॉर्म कराच तुम्ही. बट म्हणून इथे प्रोवायझो दिलेले आहे तुम्हाला 2 आणि 3 मध्ये, तर 2 आणि 3 मध्ये हे कंडिशन सांगितली आहे, हे इलुस्ट्रेशनची, वेअर अ पार्टी टू ए कॉन्ट्रॅक्ट इज अनेबल टू परफॉर्म द होल ऑफ इज पार्ट ऑफ इट, एखादी पार्टी अनेबल आहे 10 एकर परफॉर्म करण्यासाठी, ती म्हणतीये की बाबा 9 एकर करून देते, 1 एकर नको. सो बट द पार्ट विच मस्ट बी लेफ्ट अनपरफॉर्म बिअर ओनली द स्मॉल proportion of whole is value of the admits compensations in money, the court may at the suit of the either party direct the specific performance so much of the contract as can perform and award compensation money the deficiency. Deficiency means जेवढा परफॉर्म करू शकत नाही त्याचं तुम्ही काय करा, कंपन्सेशन घ्या. पण समोरची पार्टी म्हणजे तुम्ही ऍक्सेप्ट केलं कंपन्सेशन तर परफॉर्मन्स होईल कॉन्ट्रॅक्ट, अदरवाईज नाही होणार, ठीक आहे. सो दिस इज द सेक्शन 12. फक्त सेक्शन 12 हा तुमचा मेन्स साठी, एक्झामिनेशन साठी महत्वाचा, प्रिलिम साठी आहे. प्रिलिम साठी जास्तीत जास्त तुम्हाला हेडिंग विचारण्यात येऊ शकतं की सेक्शन 12 डील्स विथ, किंवा जास्तीत जास्त स्मॉल प्रपोर्शन आणि पार्ट मध्ये करू शकतात का, ते यस पार्ट मध्ये करू शकतो, वेन द अदर पार्टी ऍक्सेप्ट इन द कंपन्सेशन, in that case only you can perform the contract in also part, whether the small whether the large. ओके, तेवढं 12 बद्दल लक्षात ठेवायचं आहे. खूप सारं वाचण्यात हे करू नका, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करून घ्या आणि पुढे जा. त्यानंतर 13 इज व्हेरी इम्पॉर्टंट. अगेन्स्ट सेक्शन 13, द राइट्स ऑफ ए पर्चेसर और लेसी अगेन्स्ट पर्सन विथ नो टायटल और इम्परफेक्ट टायटल. Okay, so what is mean by right of a purchaser? First of all, whose right given here? Rights of purchaser. एक तर purchaser, इथे सेलचा कॉन्ट्रॅक्ट दिसतोय, परचेसार दिसतोय कोणीतरी, आणि दुसरा दिसतोय लेसी. आता तुम्ही लेसी अगेन्स्ट पर्सन विथ नो टायटल और इम्परफेक्ट टायटल. आता परचेस, मी तुमच्याकडनं, तुम्ही ए आहात आणि मी आहे बी, मी तुमच्याकडनं एक प्रॉपर्टी घेतली, तुम्ही मला सेल करून टाकली, मी पण विश्वासाच्या याच्यामध्ये घेऊन टाकली. आता मला सेल झाल्यानंतर, अग्रीमेंट टू सेल झालं, प्रॉपर्टीचं पोझिशन आलं, आता कळतंय की तुमच्याकडे बेटर टायटल नव्हतं, कोणीतरी सांगितलं मला हे डॉक्युमेंट खोटे आहे वगैरे वगैरे, आणि यांच्याकडे बेटर टायटल नाही, वडिलाची अँसेस्ट्रल प्रॉपर्टी यांना आलीच नाही, वडील तर जिवंत आहे आणि यांनी कसं काय सेल केली, आता मला नंतर कळतंय, होऊ शकतं. आता कळलं मला की तुमच्याकडे बेटर टायटल नाही, कुठल्याही प्रकारे तुम्ही मला फसवलं. आता एक तर मी तुमच्यावर क्रिमिनल दावा दाखल करू शकते, पण मला सिव्हिल पण रेमेडी हवी आहे, स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. मी तुमच्यावर स्पेसिफिक SRA चा दावा करू शकते, स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्टचा, आणि म्हणू शकते की जेव्हाही तुमचे वडील जातील, सॉरी फॉर द डोंट टेक इट अदरवाईज, जस्ट फॉर द एक्झाम्पल, की जेव्हाही ही व्यक्ती जाईल ज्याच्याकडे बेटर टायटल आहे, त्यानंतर तुमच्याकडे बेटर टायटल येणार आहे, तर जेव्हा तुमच्याकडे बेटर टायटल येईल तर इमिडिएटली तुम्ही मला काय करायचंय, ट्रान्सफर करायचं, म्हणजे हे जे कॉन्ट्रॅक्ट केला ते पुन्हा करा तुम्ही माझ्यासोबत. मग तुमच्याकडे बेटर टायटल आलं
पण तुम्ही करत नाही मला ट्रान्सफर, तर देन आय हॅव राईट टू फाईल द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ दी सूट अगेन्स्ट यू, की तुमच्याकडे बेटर टायटल नव्हतं तेव्हा तुम्ही मला सेल केली. येस आय नो पोझिशन माझ्याकडे आहे, पण उद्या चालून माझ्या प्रॉपर्टीला काही प्रॉब्लेम झाले तर मी थोडी ना विकू शकते, माझ्याकडे तुमच्याकडेच बेटर टायटल नव्हतं तर. ओके, तर तुमच्याकडे आले तर तुम्ही बेटर टायटल आता मला द्या. आणि 1 मिनिट, आणि मोर ओव्हर जर तुम्ही दिलं नाही तर मग मी स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकते. ठीक आहे, तर सेम लीज बद्दलही जस्ट 1 मिनिट, एकदा संपून घेऊ. लीज बद्दलही असं सेमच आहे. जर लीज, मी तुम्हाला प्रॉपर्टी, कोणीतरी लेसार आहे, ठीक आहे की नाही, त्यांनी प्रॉपर्टी कुठे दिलेली आहे, लीजवर दिलेली आहे. सेम तुम्ही लीजवर देऊच शकत नाही, बिकॉज यू हॅव नॉट अ बेटर टायटल. तुम्हाला लीजवर देण्याचा अधिकारच नव्हता, पण तुम्ही दिली. जेव्हा तुमच्याकडे बेटर टायटल येईल तेव्हा मला परत द्या, तुम्ही ते परत अग्रीमेंट करून द्या. जर नाही दिलं तर मी स्पेसिफिकचा दावा दाखल करते. दिस इज द राईट ऑफ द पर्चेसर अँड लेसी अगेन्स्ट द वेंडर अँड अगेन्स्ट द लेसर हु हॅज बेटर टायटल. बोला मॅडम, पॉवर ऑफ अटर्नी दिलेली असली तर? येस, power of attorney release, this is comes under this section, but this is purchaser or lessee साठी आहे. पण yes, तुम्ही specific चा दावा दाखल करू शकता ऑफकोर्स. मॅम तरी पण त्याला काही लिमिटेशन नाही ना? लिमिटेशन आहे ना, नॉलेज झाल्यापासून तुम्हाला अकॉर्डिंग टू लिमिटेशन ऍक्ट लिमिटेशन वर दावा दाखल करावा लागेल. बोला. जर तो प्रॉपर्टीचा ओनरच नसेल तर आपण त्याच्याकडून स्पेसिफिक परफॉर्मन्स कसा इन्फोर्स करून घेणार? आफ्टर द बेटर टायटल ही हॅज, ओके, ही गॉट द बेटर टायटल ना नाव, राईट नाव. आपण त्याच्या स्पेसिफिकचा परफॉर्मन्स आधी नाही करतोय, आधी कॉन्ट्रॅक्ट झालाय माझा आणि तुमचा, तुमच्याकडे बेटर टायटल नव्हतं, पण आता तुमच्याकडे बेटर टायटल आलं तर तुम्ही इमिडिएटली मला द्यायला पाहिजे. दिले का? नाही. मी तुम्हाला नोटीस पाठवली की बेटर टायटल करून द्या, जे अग्रीमेंट झालं ते बरोबर नव्हतं, कारण तेव्हा तुमच्याकडे बेटर टायटल नव्हतं. आता आलंय, चला आपण अग्रीमेंट करूया, अजून परत सेल करूया. तुम्ही नाही म्हणताय, देन आय हॅव राईट टू फाईल द सूट अगेन्स्ट यू. ओके, आफ्टर द यू गट बेटर टायटल. ओके, येस. ऍग्रीमेंट मध्ये क्लॉज टाकलेला पाहिजे का तसा? नाही, पहिल्या अग्रीमेंट मध्ये क्लॉज कशाला टाकणार ना आपण? अग्रीमेंट मध्ये पहिल्या आपल्याला माहितच नव्हतं ना की बेटर टायटल आहे की नाही, म्हणून तर आपण कॉन्ट्रॅक्ट केला. आपल्याला नंतर माहित झालं. येस, ऑफकोर्स. ठीक आहे. Yes. So where a person contract to sell or let a certain immovable property having a no title or only an imperfect title, purchase or lease is subject to the other provision of this chapter has following rights namely. तर तुम्हाला राईट्स काय आहे? मला, म्हणजे तुम्ही मला बेटर टायटल दिलं नाही, ऍज अ लेसी आय एम और ऍज अ purchaser, तर इथे राईट आहे, इफ द वेंडर और लेसर हॅज अब्सोल्यूट सबसिक्वेंटली टू द कॉन्ट्रॅक्ट अक्वायर्ड इन इंटरेस्ट. बघा, सबसिक्वेंटली टू द कॉन्ट्रॅक्ट. ओके, कोणी जे प्रश्न विचारला होता त्याचा आन्सर इथे, अक्वायर्ड केलंय तुम्ही सबसिक्वेंटली, नंतर तुम्ही मला पर्चेसर लेसीला मी कंपेल करू शकते. आय कंपेल यू फॉर द बेटर टायटल और गुड कॉन्ट्रॅक्ट फॉर द इंटरेस्ट. ओके, सो मी नंतर कंपेल करेल तुम्हाला, आधी तुम्हाला कंपेल करून काय करणार मी. त्यानंतर वेअर द कन्क्युरन्स ऑफ द अदर पर्सन इज नेसेसरी फॉर द व्हॅलिडेटिंग द टायटल अँड दे are bound to concur at the request of the vendor or lessor, the purchaser or lessee may compel him to procure such a concurrence. Concurrence बद्दल म्हटलंय, सपोज इथे लाईक जसं मी हे उदाहरण घेतलं की ए आहे, बी आहे, आणि बी इथे पर्चेसर आहे, आणि बी आता तुमच्याकडे बेटर टायटल आलं म्हणून हा कंपेल करतोय की बाबा चल स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा मी तुझ्यावर दाखल करेल, किंवा केलाय की कंपेल करते बेटर टायटल दे. पण इथे याच्या बहिणी वगैरे काय आहे, अटॅच आहे त्या प्रॉपर्टीसाठी, तर बहिणींचं कॉन्क्युरन्स लेटर घे, काय बहिणीला पैसे द्यायचे तर दे, आणि कन्व्हेन्स डीड बहिणीकडनं करून घे, हक्क सोडपत्र, आणि असे कन्क्युरन्स सुद्धा तुम्ही कंपेल करू शकतात की नाही, ती प्रॉपर्टी तू आधी मला विकली, मी पैसे दिले तुला, तुझं बहिणीचं तुझं काय मॅटर आहे तू बघून घे, त्यांना काय हक्क सोडपत्र करायचं ते करून घे, त्यांच्या कन्व्हेन्स डीड करून घे, कन्क्युरन्स करून घे, सहमती घेऊन घे, आणि मला मात्र बेटर टायटल दे. आय एम कंपेलिंग यू आफ्टर यू गेट द बेटर टायटल. सो दिस इज सेक्शन 13. याची हेडिंगही पाठ ठेवायची आहे तुम्हाला, आणि थोडंसं सेक्शनही पाठ ठेवायचं. ओके, मी खूप डीपली नाही जाणार, कारण खूप डीपली गेलं तर आपल्याला 8 ते 9 दिवस आम्ही बॅचमध्ये हा बेर ऍक्ट बघतो. ओके, सो वर्ड टू वर्ड वॉट एव्हर द सेक्शन 1 2 सी इलिस्ट्रेशन्स. सो आपला रिव्हिजन बॅच आहे, त्यामुळे मी प्रिलिम्सची तयारी तुमची इथे तुम्हाला करून देते. ओके, सो तरीही मी खूप डीपली जाण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला कळलंच असेल की चला बाबा, सोडत नाहीये की सेक्शन नाही, आता हे काही करायचंच नाही. जे महत्वाचं आहे मी तेवढं तुमचं कव्हर करतच आहे. ओके,
नाव सेक्शन 14 ऑफ द स्पेसिफिक पार्टी इन्व्हॉल्व नसते ना, बोला. थर्ड पार्टीचा काय रोल नसेल ना कधी, कुठल्या थर्ड पार्टीचा? व्हुएवर म्हणजे आता इंटरेस्टेड. हे यस. आता हे 2 याच्यात होत असेल आणि त्यात ए नी बीला, बी नी सीला असं केलं तर नाही होऊ शकत का? If it depend, it's depend the third party, that person or the third party purchase the land or purchase the contract, contracted in the good faith. Okay, so this depends that we call the transferring. Okay, so depend करतो की त्यांनी गुड फेथ मध्ये घेतलाय का, किंवा त्यालाही नॉलेज होतं का बहिणीचा हक्क आहे, याच्याकडे बेटर टायटल नसेल तर त्याला राईट नाही या स्पेसिफिकचा दावा दाखल करायचा. ओके. मॉकसाठी याच्यात फक्त JMFC मध्ये फक्त हेच येईल ना एक क्वेश्चन. 13 मॉक मधून टेस्ट तितकं येणार साठी नाहीये. 13 मधनं येणार नाही. JMFC काय मेन्स हो. एक्झामिनेशन जजमेंटला हा, कुठल्या प्रकारचं क्वेश्चन म्हणताय तुम्ही? तुम्ही आता जी प्रीसाठी. आम्हाला मला ऐकायला नाही म्हणजे आलं. बोला. फक्त JMFC साठी याच्यात आपल्याला हेच ठेवायचंय ना, फक्त आर्टिकलच लक्षात ठेवायचंय का? हा सेक्शन 13 सेक्शन लक्षात ठेवायचं. मधातलं काही तेवढं विचारणार नाही. येस ऑफकोर्स. ओके. सेक्शन 14 कॉन्ट्रॅक्ट नॉट स्पेसिफिकली इन्फोर्सिबल. जसे की 11 आपल्याला आधीच हिंट दिली आहे की 14 आणि 16 मधले जे काही पोर्शन्स येतात त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट आम्ही स्पेसिफिकली तुम्हाला इन्फोर्स करून देणार नाही, किंवा मेंटेनेबलच नसणार आहे तुमचा सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्टसाठी. ठीक आहे की नाही. जसं आता आपला एक विषय झाला की कुठल्याही प्रकारे तुमचा सूट मेंटेनेबलच नाही आहे, विच इज ओरल कॉन्ट्रॅक्ट ऑन द इमूव्हेबल प्रॉपर्टी. कोर्ट म्हणेल नाही ते सूटच आणू नका, सरळ रिजेक्ट. असं होऊच शकत नाही, कायदाच नाही म्हणतो आम्ही कोण आहे तिथे डिस्क्रिशन वापरणार आहे. तसंच इथे जर तुम्ही एखादा सूट घेऊन गेला आणि तो 14 आणि 16च्या अंतर्गत बसत असेल तर कोर्ट म्हणेल की रेग्युलर सूट फाईल करा, तुम्ही दुसरीकडनं जा, स्पेसिफिक रेमेडी इथे तुम्हाला मिळू शकणार नाही आहे. So what is the ground here? When the specific relief act not gives you a remedy to file the specific suit. So contract not specifically enforceable. तुम्ही असे काही कॉन्ट्रॅक्ट केलेले आहेत ते की स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट म्हणतो आमच्याकडून तर इन्फोर्सेबल नाही आहे, रेग्युलर सूट घेऊन जा तुम्ही. सो नॉट एन्फोर्सिएबल. So what is not enforceable? The ground, the first is the following contract cannot be specifically enforced, namely where a party to the contract has obtained a substituted performance of the contract in accordance with the provision of section 20. मी हे section 20 तुम्हाला इथे शिकवणार नाही, मी section 20 तुम्हाला नंतर शिकवणार आहे. पण इथे थोडंसं सांगू शकते मी तुम्हाला की तुम्ही सबसिक्वेंट कॉन्ट्रॅक्ट मिळवलेला आहे. लाईक असं होऊ शकतं की मी तुम्हाला माझ्या आणि तुमच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे ए आणि बी मध्ये, की तुम्ही बिल्डर आहात आणि मी तुम्हाला म्हटलं की मला घर बांधून द्या 2 वर्षामध्ये, आणि तुम्ही मला जर घर बांधून नाही दिलं तुम्ही सी या बिल्डरकडे दिले आणि त्याच्याकडनं घर बांधून घेतलं कम्प्लीट. ओके. आता मला जे रेमेडी हवी होती ती तर मी पूर्ण करून घेतली आहे, ती कम्प्लीट झालेली आहे. आता पुन्हा मी तुमच्याकडे येऊन तुमच्यावर स्पेसिफिक रिलीफचा दावा दाखल करू शकत नाही की घर बांधून द्या. कसं शक्य आहे? मला जी रेमेडी हवी होती तुम्ही सी या सबसिक्वेंट पर्सन कडनं कंटिन्यू केलेली आहे, कम्प्लीट केलेली आहे. हा, तुम्ही माझ्यावर कंपन्सेशनचा दावा दाखल करू शकतात की 2 वर्षात त्यांनी काम कम्प्लीट नाही केल्यामुळे माझं किती नुकसान झालं. पण तेच घर कसं बांधून देणार परत तुम्हाला? नाही. म्हणून म्हटलंय वेअर अ पार्टी टू द कॉन्ट्रॅक्ट हॅज ऑब्टेन अ सबस्टिट्युटेड परफॉर्मन्स. मी पार्टी टू द कॉन्ट्रॅक्ट अँड आय हॅव ऑब्टेन द सबस्टिट्यूट परफॉर्मन्स. त्याच्या ऐवजी तू नाही देत तर तिसरा करून देईल, बरोबर आहे की नाही? तर त्यांनी करून दिलेलं आहे मला. दॅट्स वाय मी आता तुम्हाला कंपल्शन करू शकत नाही की माझं घर बांधून द्या म्हणून. सो सेक्शन 20 मध्ये हे सांगितलंय. तर अशा प्रकारचे तुमचं जर काम झालं असेल तर पुन्हा कशाला दुसऱ्याला त्रास देता? कुणाकडनं होईल? याच्याकडनं होईल, त्याच्याकडनं होईल. ओके. सो दॅट्स सेकंड ग्राउंड आहे की तुम्ही इथे सुद्धा स्पेसिफिकचा दावा दाखल करून घेऊन जाऊ शकत नाही. अ कॉन्ट्रॅक्ट द परफॉर्मन्स ऑफ विच इन्व्हॉल्व द परफॉर्मन्स ऑफ द कंटिन्युअस ड्युटी विच द कोर्ट कॅन नॉट सुपरवाइज. कोर्टाला तुम्ही सुपरविजन करणे म्हणजे काय? सुपरवाइज. कोर्टाला म्हणतात तुम्ही सुपरवाइज करा आमच्यावर, असं पॉसिबल आहे का? ते पण कंटिन्यू शक्य नाही. कोर्टाला कामं नाही आहे का? येस. एक पराग इंजिनियर्स वर्सेस इंडियन ऑफ इंडियाची केसला आहे, त्यामध्ये इथे ते अमेंडमेंट करून टाकलेलं आहे की स्पेसिफिक परफॉर्मन्स नाही मागू शकत. लाईक माझ्या घरचं 2 दिवस झाले वायफाय बंद आहे, बरोबर आहे की नाही? आता वायफाय बंद आहे तर मी स्पेसिफिक रेमेडी घेऊन स्पेसिफिकचा सूट घेऊन कोर्टात गेले. तर मी वकीलच, मला फाईल नाही करता येतं, तर मी सिव्हिल सूट घेतला आणि गेले कोर्टामध्ये. ठीक आहे की नाही? सिव्हिल सूट घेऊन कोर्टामध्ये गेले स्पेसिफिकचा.
आणि म्हटलं की सर वारंवार हे वायफाय बंद करतात, माझा क्लासेसचं खूप नुकसान आहे, तुम्ही यांना थोडं कंपल्शन करा. आणि कोर्टाने सांगितलं की येस वायफाय बंद करू नये आणि मागचे जे काही 4 दिवस वायफाय बंद झाल्यामुळे मॅडमचं नुकसान झालं त्याचं मॅडमला एवढं कंपल्सेशन मिळावं. पण मी काय म्हणतेय, सर आता इथून पुढे जेव्हाही यांनी वायफाय माझं बंद केलं तर तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, सुपरविजन करा आणि कंटिन्यू मध्ये यांनी माझं वायफाय कधीच बंद नाही झालं पाहिजे असा स्पेसिफिक रेमेडी मला द्या. असं होऊ शकत नाही. दिस इज नॉट पॉसिबल. कोर्ट एकदा सूट आला, डिस्पोज ऑफ झाला की तिथे विषय संपला. आम्ही जेवढा न्याय दिला तुम्हाला तो डिस्पोज ऑफ झाला, जजमेंट लागली की संपलं. आम्ही तुमच्यावर सुपरविजन ठेवणार नाही आणि एक रेमेडी पुढच्याला बंधन नाही टाकणार की कंटिन्यू इथून पुढे असं झालंच नाही पाहिजे. हा पुन्हा झालं तर तुम्ही पुन्हा आमच्याकडे या, पण अशा प्रकारच्या मॅटरमध्ये आम्ही तुम्हाला स्पेसिफिक रेमेडी देऊ शकत नाही. क्लिअर? So this is the second ground. You cannot file the specific performance of the contract. Now the third ground is C, the contract which is dependent on the personal qualification of the parties, that the court cannot enforce a specific performance of its material terms. Yes. इथे म्हटलं आहे का कॉन्ट्रॅक्ट विच इज सो डिपेंडंट ऑन द पर्सनल क्वालिफिकेशन. व्हॉट इज द पर्सनल क्वालिफिकेशन गिवन हिअर? पर्सनल क्वालिफिकेशन म्हणजे काय? पर्सनल क्वालिफिकेशन जे आता मी तुम्हाला शिकवते, ठीक आहे की नाही? आता पर्सनल क्वालिफिकेशन माझ्याकडे जेव्हा क्लासेससाठी फोन येतात तर मला विचारण्यात येतं की मॅडम तुम्ही स्वतः शिकवता का? ठीक आहे की नाही? पर्सनल क्वालिफिकेशन. कारण मी युट्यूबवर ऍड टाकती आहे आणि तुम्हाला जर इथे दुसरंच कोणी शिकवत असेल तर तुम्ही काय करणार? नाही, स्पेसिफिक पर्पज आम्ही तर मॅडमला बघून क्लासेस लावले, ते मॅडमनी शिकवलं पाहिजे. येस, बट आता मॅडम शिकवू शकत नाही, काही अडचणी, माझा गळा खराब झाला, वॉटेवर माझ्या काही अडचणी असेल तर तुम्ही आता इथे दाखल करू शकता. येस, मॅडमनी कॉन्ट्रॅक्ट केला तर मॅडम शिकवणार, तर तुम्ही मॅडमनीच माझ्यावर काय करावं? मॅडमनी शिकवा. हे तुमची स्पेसिफिक रेमेडी असू शकते. बट मी जर कुठल्या अडचणीमुळे माझा गळा खराब झाला किंवा कुठल्याही प्रॉब्लेममुळे माझ्या पर्सनल क्वालिफिकेशनला एबल नसेल तर तुम्ही माझ्यावर कंपल्शन करू शकता की मॅडम आम्हाला माहित नाही, तुमचा गळा जरी खराब असेल ना तरी तुम्ही शिकवायचं. आता पर्सनल क्वालिफिकेशन आहे, माझ्यासारखं तर दुसरं कोणी सेम शिकू शकणार नाही, त्याची क्वालिटी वेगळी असेल, माझी क्वालिटी वेगळी असेल डेफिनेटली, तर तुम्ही मला कंपल्शन करू शकणार नाही स्पेसिफिक रिलीफचा दावा दाखल करून की मॅडम आम्हाला माहित नाही, तुम्हीच शिकवा. मी म्हणत असेल नाही, मला डॉक्टरांनी न शिकवायला सांगितले, मी कसं शिकू? तर तुम्ही असं पर्सनल क्वालिफिकेशनवर कंपल्सरी करू शकत नाही. पर्सनल क्वालिफिकेशनवर तुम्ही स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकत नाही. मी म्हणेल की ठीक आहे बाबा, तुमचा क्लास अर्धवट सुटला तर मी तुम्हाला कंपल्सेशन देते, पण मी शिकू शकत नाही आणि कोर्टही मला कंपेल करणार नाही, बिकॉज दिस इज अ पर्सनल क्वालिफिकेशन. ओके, सो यू कॅन नॉट कंपेल थ्रू द स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट. सो a contract which is so dependent on the personal qualification of the parties that the court cannot enforce specific performance of its material terms. ज्या काही मटेरियल टर्म्स की मॅडमनी शिकवायला पाहिजे, गळा खराब झाला तरी असा स्पेसिफिक रेमेडी तुम्हाला मिळू शकत नाही, कारण पॉसिबल नाही. ठीक आहे, कोणीतरी सिंगर तुमच्या लग्नामध्ये गायला येणार होता, आता तो अडचणीत येऊ शकत नाही, त्याचा ऍक्सिडेंट झाला, तर तुम्ही म्हणू शकत नाही मला नाही माहिती, तो तसंच फ्रॅक्चर पाय घेऊन येऊन बसणार, पण शिकवलं त्यांनीच गायला पाहिजे, असं होऊ शकत नाही. This is not a specific remedy available to you. Now the D options given here is a contract which is in its nature determinable. ऑलरेडी संपुष्टात आलेले कॉन्ट्रॅक्ट आहे, एखादा पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्ट आहे तो खतमच झालेला आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही, मी काही करू शकत नाही, तुम्ही काय करू शकत नाही, भूकंप आला सगळी प्रॉपर्टी खतम झाली, डिटर्मिनेबल, त्याच्यात काहीही राहिलं नाही, त्याच्यामध्ये काही होऊ शकत नाही समोर. अशा प्रकारच्या कॉन्ट्रॅक्टसाठी तुम्ही स्पेसिफिक रेमेडी मागू शकत नाही, जे की ऑलरेडी खतम झाले आहे, डिटरमाइंड झालेले आहे. सो दिस इज द स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट. 14A अजिबात महत्वाचा नाही आहे. आता उद्या आपण बघणार 15, 16, 17, आता पुढे जिथपर्यंत होईल 27, 28 पर्यंत आपण कव्हर करायचं आहे, आणि 3 दिवस किंवा 2 दिवस लागतील तुम्हाला स्पेसिफिक ऍक्ट. उद्या जर थोडं लवकर सुरू केलं तर मे बी होऊन जाईल. ओके, सो हे आहे तुमचं स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट किती मार्क्स कव्हर करतोय? स्पेसिफिक मध्ये कमीत कमी 5 ते 6 मार्क कव्हर.